नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला। तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा बीट सिंक प्रोफेशनल शेक इफेक्ट व्हिडिओ कसा वाटला? हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग लाईक करू शकता आपल्या या वाल्या व्हिडिओला। आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑल वर सेट करा। याच्यामुळे होणार काय तर मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। तर मित्रांनो, व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे। व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही नवीन स्टेप्स सांगितले आहेत ते तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला हा वाला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करू। तर मित्रांनो, आता मी इथं आलोय अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती। तर आता तुम्हाला करायचं आहे का तर सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रीसेट इम्पोर्ट करून द्यायचे आहे। तर या दोन्ही प्रीसेटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही सिंपली हे प्रीसेट इम्पोर्ट करून घ्या। तर आता हे वाले प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करायचं आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारची बीट मार्क प्रीसेट असणार आहे। तर तुम्हाला सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर ते फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे। तर आता सर्वात अगोदर मी हा वाला फोटो इथे इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचा, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं, वरती तुम्हाला हे वाला जे एरोचा आयकॉन दिसते त्याच्यावर क्लिक करून सिंपली तुम्हाला पुढच्या बीटवर यायचा आणि जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, काय अशा प्रकारे सिंपली तुम्हाला पुढचा फोटो इथे ॲड करायचा आणि हा जो फोटो आहे तो तुम्हाला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत इथं बीट्स मार्क करून दिले आहेत। तर त्या बीटनुसार सिंपली तुम्हाला इथं फोटो ॲडजस्टमेंट करून द्यायचे आहे। ओके, तर चला मित्रांनो, मी आता जवळपास शेवटपर्यंत माझ्याकडे इथे जेवढे काही फोटो आणि इथे तुम्हाला जेवढे काही बीट दिसत आहे तर त्या बीटनुसार सिंपली मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली फोटो ॲड करायचे आहेत। ठीक आहे, तर मित्रांनो, मी इथं जोपर्यंत फोटो ॲड करत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर मग यार पटकन सबस्क्राइब करा आणि शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑल वर सेट करा। याच्यामुळे होणार काय तर मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे जवळपास इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी सिंपली इथं फोटो ॲडजस्टमेंट करून दिले आहे। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली इथं बीटनुसार फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी सिंपली तुम्हाला इथे एक वेगनेट पीएनजी दिलाय, तो वेगनेट पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा वेगनेट पीएनजी असणार आहे। तर तुम्हाला करायचं आहे का तर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचा, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो पीएनजी आहे तो तुम्हाला परफेक्टली फोटोवर ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर का अशा प्रकारचा ब्लॅकिश इफेक्ट आपल्या फोटोमध्ये दिसून जाईल। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला शेवटला यायचं आणि यावाल्या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे इथे लांबवून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे सर्वात स्टार्टिंगला यायचा, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी सिंपली तुम्हाला इथे येलो कलरचा पीएनजी दिलाय, तो पीएनजी तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा पीएनजी असणार आहे। तर तुम्हाला करायचं आहे का वरती 3 डॉटवर क्लिक करून या पीएनजीला तुम्हाला फिल स्क्रीन करायचा आहे, त्याच्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथे लांबवून द्यायचा आहे। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक पीएनजी दिलाय, टेक्स्ट पीएनजी, तो टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। हा वाला पीएनजी इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन पहिल्यांदा याला बारीक करून द्यायचा आहे, फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिंपली त्या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे इथे खाली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला देखील तुम्हाला लांबवून द्यायचा आहे। ओके, तर आता एवढं केल्यानंतर आपण इथे जेवढे काही पीएनजी आणि फोटोज ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहे। तर त्याच्यासाठी सिंपली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचा आहे, त्याच्यानंतर इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आत्ता जो प्रोजेक्ट आपण इथं एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे की तर सिंपली तर सर्वात स्टार्टिंगला जो पहिला फोटो आपण इथे ॲड केला होता त्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला याला 2 बोटांनी अशा प्रकारे बारीक करायचं आहे। बारीक केल्यानंतर सिंपली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून बघू शकता तुम्हाला इथे मधोमध जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो दिसत आहे तर त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा। ओके, तर आता तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे बारीक बीट दिसत आहे, तर त्या बारीक बीटच्या पुढे तुम्हाला मोठ्या साईजचे जेवढे काही बीट आहेत त्या बीटमध्ये सिंपली तुम्हाला हा वाला
वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी आता इथं अप्लाय करून देतो. ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली इथं जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो तुम्हाला इथं दिसत आहेत त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तर तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी सिम्पली इथं इफेक्ट अप्लाय करून देत आहे. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे या सर्व बीट्समध्ये तुम्हाला इथे दोन मोठ्या साईजचे बीट दिसणार आहेत. तर त्या दोन बीटच्या मध्ये तुम्हाला दोन मोठे फोटो देखील दिसतील. तर त्या दोन फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा. तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली इथं मधोमध जे दोन दोन मोठ्या साईजचे फोटो दिसतील तर त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो मी काय अशा प्रकारे सिम्पली इथं इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे दुसऱ्या नंबरला जो फोटो आहे तो त्या फोटोवर टॅप करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाला प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला इथं कमी साईजचे बीट दिसतील. तर त्या कमी साईजच्या बीटच्या लेफ्ट साईडला तुम्हाला इथे दोन मोठ्या साईजचे फोटो देखील दिसतील. तर त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे या पहिल्या दोन फोटोमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. की अशा प्रकारे सिम्पली आता मी इथे राईट साईडला स्क्रॉल करतो. आता बघू शकता इथे जो मोठ्या साईजचा फोटो आहे त्याच्या पुढे देखील तुम्हाला काय अशा प्रकारे दोन फोटो दिसतील. तर त्या दोन फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर आणखी एक वेळा मी आता इथे राईट साईडला स्क्रॉल करतो. राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे दोन मोठ्या साईजच्या फोटोच्या पुढे इथे तुम्हाला 3 मोठ्या साईजचे फोटो दिसतील. ओके, तर तिथे तुम्हाला 3 फोटो दिसतील. तर त्या 3 फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो सांगण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला इथे जेवढे काही कमी साईजचे फोटो दिसतील त्याच्या लेफ्ट साईडला तुम्हाला इथे 2 किंवा 3 फोटो दिसत असेल तर त्या 3 फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर आणखी एक वेळा आता मी सिम्पली इथे राईट साईडला स्क्रॉल करतो. तर आता तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे जे मोठ्या साईजचे फोटो आहेत त्याच्या पुढे तुम्हाला इथे 2 फोटो दिसतील. ओके, तर त्या 2 फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इथे इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला इथे कमी साईजच्या फोटोच्या पुढे जे फोटो दिसतील त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इथे इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता आता इथे देखील मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, ओके, तर चला मित्रांनो काय अशा प्रकारे मी सिम्पली जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इथे इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मी काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही कमी साईजचे बीट होते त्या बीटच्या लेफ्ट साईडला तुम्हाला इथे थोडे मोठे साईजचे बीट देखील दिसत असतील. तर त्या बीटमध्ये इथे जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून दिला. ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली इथं जेवढे काही थोडेफार जे मोठ्या साईजचे बीट दिसत आहे त्या बीटमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून द्यायचा. ओके, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली शेवटच्या फोटोवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली मी इथं राईट साईडला स्क्रॉल करतो. तर तुम्ही इथं बघू शकता इथं मी अगोदरच इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता तुम्हाला करायचं आहे की तर ज्या ज्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचे राहिले आहेत त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला शेवटचा इफेक्ट आहे तो शेवटचा इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास 1 बाय 1 फोटो जो राहिला आहे त्या फोटोमध्ये मी सिम्पली इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली त्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे इथं जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो राहिले होते त्या फोटोमध्ये देखील मी इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्याला आणखी एक वेळा तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली मी तुम्हाला इथे जो टेक्स्ट पीएनजी दिला आहे त्या पीएनजीवर टॅप करायचा आहे, इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. आता बॅक यायचं आहे आणि आता पुन्हा एक वेळा त्या बीट मार्क प्रीसेटला तुम्हाला ते ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर इथं जो पीएनजी आहे त्या पीएनजीवर टॅप करायचा आणि इथं हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, आता सिम्पली तुम्हाला इथं प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट असणार आहे. तर तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली तुम्हाला इथं वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आता सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे काय मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन सिम्पली थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून पहिल्यांदा याला परफेक्टली ॲडजस्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर इफेक्टमध्ये येऊन ॲड इफेक्टमध्ये येऊन
सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का तर तुम्हाला इथं वरती स्क्रॉल करायचं आहे. आता तुम्हाला मॅट मास्क कीचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं लुमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, हा वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर इथलं जे लो आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे इथे इन्क्रीज करून द्यायचा. ओके, बघू शकता मी एवढं इन्क्रीज करून देत आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन दुसऱ्या नंबरला रोटेटचं ऑप्शन आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर सिम्पली यावाल्या टेम्पलेटला तुम्हाला काय अशा प्रकारे रोटेट करून द्यायचा. ओके, आता फर्स्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली त्याला असं वरती ॲडजस्ट करायचं. ओके, मी इथं ॲडजस्ट करून देतोय. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता सिम्पली शेवटला येऊन जो काही राईट साईडला पार्ट आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिम्पली करायचं काय बॅक यायचं आहे. आता सर्वात स्टार्टिंगला यायचं प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक पार्टिकल्स व्हिडिओ दिला आहे. तो पार्टिकल्स व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारचे पार्टिकल्स असणार आहे तर तुम्हाला करायचं काय वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे शेवटला यायचं आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करायचा आहे. त्याच्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हावाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर तुम्हाला टॅप करायचा आणि आपला जो व्हिडिओ आहे आजचा तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारची क्वालिटी व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. ओके, तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.